कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरेश नाईक. काली प्रकल्पग्रस्तांचो आक्रोश. शेअर्सच्या निधींतल्यान सुविधा दिवची मागणी. कारवार. काली न्हंय प्रकल्पा अंतर्गत उभारिल्ल्या अप्पर कान्हेरी जलाशयाक लागून विस्थापित झालेल्या केलोली, घाटाव, आदगाव, कुरावली आणि कारसिंगळ या गावातल्या लोकांक आज बी मूलभूत सुविधा लागून वंचित रावचे पडटा. पावस सुरू जाल्ल्यान या गावचो संपर्क तुटता. केलोली गावाक उंचीसाठी पूल नाशिल्ल्यान नागरिकांक मोठ्या अडचणीक मुखार वचचें पडटा. मातीचे रस्ते खराब जाल्ल्यान दुचाकी वाहनां वचूंक शकना, रुग्णवाहिका पावूंक शकना. ह्या कारणान विद्यार्थी आणि नागरिकाले हाल जाती आसात. 1986 वर्साक उबारिल्ले अप्पर कान्हेरी धरणाक लागून बरीच गावां बाधित जाल्ली. काली न्हंयचेर उबारिल्ल्या वेगवेगळ्या जलविद्युत प्रकल्पांतल्यान सरकाराक दर वर्सा कोट्यावधी रुपयाचे उत्पन्न मेळटा. ह्या उत्पन्नांतल्यान शेअर्सच्या निधींतल्यान प्रकल्पग्रस्त गावात रस्ते, पूल आणि इतर मूलभूत सुविधा उभारूं जाय अशी मागणी स्थानिकांनी केला. ह्या मागण्याक सरकारान आणि संबंधित खात्यान प्रतिसाद दिन जाल्यार तीव्र आंदोलन करतले असो इशारो स्थानिकांनी दिला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. पावसाच्या निमित्तान गोकर्ण वाठारात शेती कामाक वेग. कारवार. मान्सूनच्या आगमनानंतर गोकर्ण वाठारात नांगरणी, मशागत आणि पेरणीच्या कामाक वेग आयिल्लो आसा. तालुक्यात सगळ्यात व्हडलें कृषी क्षेत्र आशिल्ल्या गोकर्ण हुबळीत सुमार 715 हेक्टर क्षेत्रात भाताची लागवड जाता. कृषी खात्यान शेतकऱ्याक बियाणाचो वांटप केल्लो आसा. पूण पारंपारीक बैलजोडी आणि लाकडी नांगराच्या जाग्यार आता टिलर आणि दुसऱ्या यंत्राचो वापर वाढिल्लो आसा. ह्या कारणान शेतात शेतकऱ्यांची गाणी आणि ग्रामीण संस्कृतीचे चित्र हळूहळू दिशेक कमी जाती आसा आणि त्या जाग्यार यंत्राचो आवाज जास्त आयकूं येता. तशेंच पर्यटन वाडीमुळे शेती जमीन, हॉटेल्स आणि रिसॉर्ट्ससाठी वापरती आशिल्ल्यान कृषी क्षेत्र कमी जाती आसा अशी चिंता स्थानिकांनी व्यक्त केली. सहकारी क्षेत्रात अंकोला अर्बन बँक आदर्श नव्या ATM केंद्राचे उद्घाटन. कारवार. जिल्ह्यातल्या 8 शाखांतल्यान ग्राहकाभिमुख सेवा दिवची अंकोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सहकार क्षेत्रात आदर्श कार्य करत आशिल्ल्याचे मत खासदार ईश्वर हेगडे कायगेरी हेमी व्यक्त केले. अंकोला हिंगा बँकेच्या नव्या ATM केंद्राचे उद्घाटन करताना तेमी उलोवप केले. बँकेन पारदर्शक, दर्जेदार आणि विश्वासार्ह सेवा दिवन ग्राहकाचो विश्वास संपादन केल्लो आसा. तशेंच आधुनिक तंत्रज्ञानाचो वापर करून बगी आणि सुलभ बँकिंग सेवा उपलब्ध करून दिलात अशें तेमी सांगले. बँकेचे अध्यक्ष राजेंद्र यासी शेट्टी हेमी सांगले की 113 वर्सांचो इतिहास आशिल्ली अंकोला अर्बन बँक ग्राहकांच्या गरजा प्रमाणे वेगवेगळी योजना राबयता. भविष्यात बी नाविन्यपूर्ण सेवा सुरू करचे संकल्प आसा. या कार्यक्रमाक बँकेचे पदाधिकारी, संचालक, ग्राहक आणि नागरिक मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. शिवमोगा जिल्ह्यातले सागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बेळूर गोपाळकृष्ण हेमका मंत्रीपद मेळचे या मागणीसाठी कुमटा तालुक्यातल्या गोकर्ण हिंगा राष्ट्रीय इडिगा महामंडळाचे
प्रणवानंद स्वामीजी हेमगेल्या नेतृत्वासकल गोकणच्या पुण्याश्रमात गायत्री होम आयोजित केलं. बेळूर गोपालकृष्ण हेमगेले शाळा क्षेत्र हातात घेऊन विशेष प्रार्थना केली. कार्यक्रमात उपस्थितान तेमका मंत्रीपद दिवचे आणि जनतेची प्रभावी सेवा करची संधी प्राप्त जावची अशी प्रार्थना केली. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच एसीएन बिर्ला ओपस पेंट ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरीवेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. टाटा पॉवराक वीज वितरण परवानो दिनाकात येल्लापुरात आंदोलन. कारवार टाटा पॉवर कंपनीक वीज वितरणाचो परवानो दिवच्या प्रस्तावाक विरोध करत गुरुवाराक हेस्कॉम कार्यालया मुखार वीज कंत्राटदार संघटना आणि हेस्कॉम कर्मचाऱ्यान आंदोलन केले. खासगी कंपनीक परवानो दिल्यार वीज कंत्राटदारांच्या रोजगारांचे परिणाम जावन बरेच जण बेरोजगार जातले असो आरोप आंदोलनकर्त्यांक केलो. तशेंच हेस्कॉमचे अस्तित्व कर्मचाऱ्याची नोकरीची सुरक्षा आणि ग्रामीण भागातल्या वीज ग्राहकांच्या हित धोक्यात येतले असे आंदोलनकर्त्यांनी सांगले. ह्या कारणान टाटा पॉवरान सादर केल्लो वीज वितरण परवान्याचो प्रस्ताव तात्काळ अमान्य करचो अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या वेळार हेस्कॉमचे अधिकारी कर्मचारी आणि वीज कंत्राटदार मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. माणसा खातीर एक कडव्याची म्हणल्यार हरीण जातीतल्या प्राणीची हत्या. कारवार माणसा खातीर एक कडव्याची म्हणल्यार हरीण जातीतल्या प्राणीची हत्या केली घटना उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या सिद्धापूर तालुक्यात त्यागळी वाठारात उघडकीस आयली. त्यागळी वाठारात मालकी सर्वे क्रमांक 160 मधल्या रान वाठारात सुमार 2 वर्सां वयाच्या मादी कडव्याची हत्या झाली असा. घटनेची खबर मेळताच शिरशी विभागाचे उपरान संरक्षक संदीप एच सूर्यवंशी सहित रान विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळात दाखल झाले. या प्रकरणातल्या आरोपीचा शोध घेवच्यासाठी रान विभागान स्थान पथकाची मदत घेऊन तपास सुरू केला असून आरोपीक स्वच्छ प्रयत्न सुरू केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी प्री KG LKG UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा
धन्यवाद.